कोणत्या येडझव्यानी हा ट्रेन आणला काय माहित. अरे देवाला तर सोडा रे, देवाला तर सोडा रे. तुम्ही लग्न करता, तुम्ही प्रेग्नन्सी करता आणि ते देवाचे फोटो, देवाचे कपडे घालून. अरे पोतडीवाल्यांनो, काहीतरी लाज वाटू द्या रे. अरे स्वतःच्या धर्माला नका बदनाम करू रे. अरे काहीतरी लाज बाळगा रे. कांड तुम्ही करता आणि देवाचे गेटअप करून असे फोटोशूट करता. काही तर लाज वाटू द्या रे. अरे काही तर लाज वाटू द्या. सगळी सोडून खाल्ली का तुम्ही रे. अरे पोतडीवाल्यांनो, अरे काही तर लाज ठेवा बे साल्या हो. अरे पोतडीवाल्यांनो, दुसरं काही करते, दुसरी काही थीम घेते. आता का तुम्हाला हीच थीम राहिली होती का सारी दुनिया सोडून. अरे दुनियाभरचे कांड करून बसले तुम्ही आणि खुशाल हे असे शूट करू लागले. अरे काहीतरी लाज वाटू द्या रे. जनाची नाही तर मानाची वाटू द्या रे. अरे निर्लज्जपणाची पण लिमिट असते. हे नवीन नवीन लग्न करणारे पोरं नवीन नवीन काहीतरी नवीनच काढायचं. बायकोला पहिलं प्रेग्नेंट करून ते सगळं ते फोटा काढायचं, असं पोटाची पप्पी घेऊन ठेवायचं. अरे आम्हाला बघायला आज वाटायली. आणि आता तुम्ही म्हणशाल की तू लग्न झाल्यानं उद्या तू तसं करू. हे बघ, आम्ही तेवढे बिनाकली नाही बरं मायच्यान. का होईल काय नाही की फालतूपणा हातला फोटो काढायचं. तोच गोड वाटायला माहित आहे की आम्हाला पत्ता गोड वाटणं आले ती फालतूपणा लावून टाकलाय नुसता महाराष्ट्रामध्ये. काय की काय नाही की प्रेग्नेंट केल्यास म्हणजे काय लय मोठा तीर मारलास काय. आमचं एक लग्न झालं नाही म्हणलं आम्ही एक शांत आम्ही नुसते तेल तर माणसं माहित आहे की ते तसला चिबडा पण आमच्यापाशी दाखत जाऊ नको. काय लाज वाटणं आहे तुला. आम्हाला बघायला लाज वाटायली. फालतूपणा करणार स्टोऱ्या लावायला सासा बांध धरून काय की धरून गेलाच वायाला. पहिलं चांगलं होताच, आता सगळं बायकोच्या नादी लागून बैल झाला बैल.